नमस्कार मित्रांनो, मराठी बुक्स या चॅनलवरती आपले स्वागत आहे। आज आपण खऱ्या यशाचा शोध या पुस्तकाविषयी जाणून घेऊयात। खऱ्या यशाचा शोध या पुस्तकाचे लेखक आहेत भावे। लेखक भावे हे डोंबिवली येथे झालेल्या 7व्या मराठी प्रकाशन संमेलनाचे अध्यक्ष होते। ते मराठी प्रकाशक परिषदेचे संस्थापक सदस्यही होते। पुस्तकाच्या पानांची संख्या 64। पुस्तकाची किंमत 30 रुपये। पुस्तकाचे प्रकाशन सरिता प्रकाशन यांनी केलेले आहे। जगामध्ये प्रत्येक माणसाला वाटत असतं की आपण खूप यशस्वी व्हायला पाहिजे आणि या यशाच्या शोधात मनुष्य आयुष्यभर भटकत असतो। काहींना यश मिळते तर काहींना फक्त आणि फक्त निराशा। तर मित्रांनो, यश मिळवण्यासाठी काही गोष्टी, काही नियम माहिती करून घेणे गरजेचे असतात। या पुस्तकात तुम्हाला हेच नियम समजावून सांगितलेले आहेत, जसे की सर्वत्र उत्साह कसा निर्माण करायचा, ध्येयावरील एकाग्रता कशी वाढवावी, आपला आयुष्याचा हेतू काय, आत्मविकास इत्यादी। मित्रांनो, तुम्ही हे पुस्तक एकदा तरी वाचलेच पाहिजे। आणि तुम्ही जर तरुण असाल तर सर्वात आधी तुम्ही हे पुस्तक वाचाच, जेणेकरून तारुण्यातच तुम्हाला खऱ्या यशाची प्राप्ती होईल। तर मित्रांनो, ही होती माहिती खऱ्या यशाचा शोध या पुस्तकाची। जर तुम्हाला हे पुस्तक खरेदी करायचं असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। त्या लिंकवरती जाऊन तुम्ही पुस्तक घरपोच ऑर्डर करू शकतात। तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा।